महाराष्ट्र में कोरोना वायरस के मामले सबसे ज्यादा हैं। कहीं अस्पतालों में बेड की कमी है तो कहीं वेंटिलेशन की अव्यवस्था और अब ऑक्सीजन बेड की कमी के चलते मरीजों का हाल बेहाल है। इंजेक्शन और वेंटिलेटर की भारी किल्लत है, लेकिन ऐसे समय में 65 साल के एक बुजुर्ग ने वो कर दिखाया जिसकी चर्चा पूरे शहर में हो रही है। कहते हैं मुसीबत में जो साथ देता है वो सबसे बड़ा होता है, फिर वो चाहे कोई भी हो। इसी तरह ठाणे जिले के अंबरनाथ में कोरोना वायरस के बढ़ते मामलों को देखते हुए 65 साल के मोहन कुलकर्णी ने अपने रिटायरमेंट के पैसे लोगों की सेवा में लगा दिए। दरअसल मोहन कुलकर्णी एक निजी कंपनी में काम करते थे। फिलहाल वो वहां से रिटायर हो चुके हैं। हाल ही में कैंसर से ग्रसित अपनी पत्नी को उन्होंने खो दिया था, लेकिन अब जिस तरह से अस्पतालों में वेंटिलेटर की कमी पड़ रही है उसे देखते हुए मोहन कुलकर्णी ने सबसे पहले वेंटिलेटर मशीन की कीमत का पता लगाया। वेंटिलेटर मशीन की कीमत 5 लाख रुपए थी, लेकिन मोहन कुलकर्णी के पास उनके बैंक खाते में सिर्फ 2.5 लाख रुपए थे। मोहन कुलकर्णी ने वेंटिलेटर मशीन खरीदने के लिए अलग से 2.5 लाख रुपए का लोन लिया और उस वेंटिलेटर मशीन को अंबरनाथ के मनपा अस्पताल को डोनेट कर दिया। मोहन कुलकर्णी से प्रेरणा लेते हुए अब नगर पालिका के कर्मचारियों ने भी अपने एक दिन का वेतन कोविड फंड में जमा करने का फैसला किया है। लेकिन दूसरी ओर कोरोना महामारी के इस महासंकट काल में रिटायर हो चुके मोहन कुलकर्णी ने जो जनहित और जो जनसेवा का भाव दिखाया है उसकी चर्चा पूरे शहर में की जा रही है। कारण म्हणजे मला काहीतरी अंबरनाथसाठी करायचंच होतं या भावनेतून दिलेलं आहे आणि माझ्या पत्नीच्या स्मरणार्थ मी हे दिलेलं आहे। माझी पत्नी 2018 ते 19 2 वर्ष कॅन्सरशी झगडत होती, पण ते आपल्या हाताला यश नाही आलं। ती देवाघरी गेली आणि तिच्यासाठी म्हणून पण हे मी केलेलं आहे। माझी नेहमीच मदत करण्याची इच्छा असते, शारीरिक असो मानसिक असो किंवा आर्थिक असो। मी ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल त्या त्या ठिकाणी नेहमी धावलेलो आहे आणि मदत केलेली आहे। आज अंबरनाथला व्हेंटिलेटरची गरज होती म्हणून मी हे व्हेंटिलेटर दिलेलं आहे। हां, मी माझ्या आयुष्याच्या जमापुंजीमधून रिटायरमेंट नंतर मिळालेल्या पैशातून हे मी दिलेलं आहे। मागील 8 दिवसापूर्वी सामाजिक संस्थांना आपण आवाहन केलेलं होतं की CSR मधून नगरपालिकेला मदत करावी। नगरपालिका 800 कॉटचं डेंटल हॉस्पिटल चालवत आहे आणि या ठिकाणी आपण 100 बेड ICU सुरू करण्याचा संकल्प केलेला आहे। या आवाहनाला प्रतिसाद देऊन मोहन कुलकर्णी साहेब यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळालेल्या रकमेपैकी काही रक्कम 7 लाख रुपयांची रक्कम आज नगरपालिकेला त्यांनी डोनेट केलेली आहे। याबद्दल त्यांचं मनपूर्वक आपण अभिवादन करतो, कौतुक करतो। या डोनेशन्समुळे निश्चितच रुग्णांचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला मदत होईल। कारण म्हणजे मला काहीतरी अंबरनाथसाठी करायचंच होतं या भावनेतून दिलेलं आहे आणि माझ्या पत्नीच्या स्मरणार्थ मी हे दिलेलं आहे। माझी पत्नी 2018 ते 19 2 वर्ष कॅन्सरशी झगडत होती, पण ते आपल्या हाताला यश नाही